शासनाच्या आदेशाला केराची टोपली, अतिक्रमण काढण्यासाठी होत आहे टाळाटाळ, चांदूर ग्रामस्थ पवार यांचा आरोप. मौजे चांदूर येथील येण्याजाण्याचा सरकारी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबत चांदूर रहिवासी संतोष पवार यांनी जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन 20 डिसेंबर 2021 रोजी दिले होते. त्या निवेदनाची दखल घेत शासनाने ते अतिक्रमण काढण्याचे आदेश संबंधितांना दिले. मात्र आदेशाला संबंधितांनी केराची टोपली दाखवित येथील अतिक्रमण काढण्याची कारवाईला टाळाटाळ केली. यामुळे सरपंच ग्रामपंचायत चांदूर यांच्याविरुद्ध महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 चे कलम 39(1) प्रमाणे प्रकरण दाखल करून त्याप्रमाणे कारवाई करावी असे पत्र जिल्हाधिकारी नीमा अरोरा यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले असून अतिक्रमण काढण्याकरिता दिरंगाई होत असल्याचा आरोप ग्रामस्थ संतोष पवार यांनी केला. पुढे ते म्हणाले, मंगळवारपर्यंत अतिक्रमण कारवाई करण्यात आली नाही तर आत्महत्या करण्याची पाळी शासनाने आणू नये असा इशारा येथील ग्रामस्थ संतोष पवार यांनी यावेळी दिला. नमस्कार, मी ज्ञानेश्वर मुरलीधर पवार, राहणार चालू तालुका जिल्हा अकोला. माझं सरकारी रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रकरण चालू होते. ग्रामपंचायत अतिक्रमण काळात तळातळ करत आहे, आज करतो उद्या करतो परत, आणि मॅडमनं कर्तव्य सरपंचावर 1959(1) म्हणजे सरपंच अपात्र घोषित करण्याचे आदेश दिलेले आहे शिवसाहेबांना, पण ते पण केस पेंडिंग आहे, याच्यावर उलावलीची उत्तर देत आहे. शिवसाहेबांना भेटून की वरील बा सरपंचावर कारवाई का करत नाही तुम्ही, याचे हे आणि हे अतिक्रमण काढत नाही आहे. याच्यावर शिवसाहेबांनी मला व्हिडिओ साहेबाला तात्काळ याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. मी व्हिडिओ साहेबाला परस्पर जाऊन भेटलं असते, व्हिडिओ साहेबांनी मला किंवा आज रोजी ग्रामसेवक यांनी अतिक्रमण काढायचे मला कळविले, मला व्हॉट्सअपवर त्यांनी परत पण पाठवले. आज ग्रामपंचायत सरपंच सदस्य हे त्या सगळ्या रस्त्यावर अतिक्रमण काढण्यासाठी गेले असतात, तिथून जाऊन त्यांनी परत वापस येणार आणि मंगळवारी अतिक्रमण काढायचे सांगितले. मी प्रशासन एवढंच विनंती करू शकतो की त्यांनी जर मंगळवारी जर अतिक्रमण काढलेलं नाही, मी शिवसाहेब जिल्हा परिषद यांच्या इथे जाऊन आत्महत्या करण्यात त्यांनी मला वेळ आणू नये मी सांगतो. आणि संबंधित अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आणि अतिक्रमण काढण्यास वाव देतात.